विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकासाबरोबरच नवी आवाहने पेलण्यासाठी शिक्षकांना ज्ञानार्जन करणे आवश्यक. आदर्श शिक्षक नामदेव चौगुले सर यांचे मत. शाळा म्हणजे समाज आणि समाजाच्या विकासासाठी स्थापन केलेले संस्कार केंद्र आहे. या संस्कार केंद्राचा केंद्रबिंदू विद्यार्थी हा समाजाचा एक महत्वपूर्ण घटक आहे आणि या घटकावर कुठल्या पद्धतीचे संस्कार केले जातात, रुजवले जातात अथवा प्रतिबिंबित केले जातात यावरून देशाचा भावी नागरिक निर्माण होत असतो. यासाठी विद्यार्थ्यांना उत्तम पद्धतीचे ज्ञानार्जन करणे हाच आपला उद्देश असल्याचे मत माध्यमांशी बोलताना आदर्श शिक्षक म्हणून ओळख असणारे श्री नामदेव चौगुले यांनी व्यक्त केले. नामदेव चौगुले हमीदवाडा गावातील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले, वारकरी संप्रदाय चालवणारे आई वडील आणि आजोळ लाभलेले आपल्या आयुष्यातील गरीब परिस्थितीवर मात करत शिक्षणाच्या माध्यमातून समृद्ध जीवनाचा प्रकाश निर्माण केला व एक उत्तम शिक्षक बनण्याची उमेद घेऊन कार्यरत झाले. 18 नोव्हेंबर 1992 ला सुक्याचीवाडी तालुका भुदरगड येथील शाळेत ऑपरेशन ब्लॅकबोर्ड अंतर्गत नामदेव चौगुले यांच्या शिक्षकी पेशेला प्रारंभ झाला. अवघ्या 325 लोकसंख्या असलेल्या गावात शाळेला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अतिशय दुर्मिळ होती. या मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी विविध उपाययोजना राबवून मुलांना शाळेविषयी आकर्षक निर्माण केले. आपल्या शैक्षणिक कार्यकाळात डिजिटल टेक्नॉलॉजी कार्यान्वित करणे, गरीब विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणाचा प्रवाहात आणणे, रोटरी क्लब निप्पाणी यांच्या माध्यमातून 72,000 शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे, शाळेसाठी रस्ता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणे, बस्तवडे शाळेत 3 गुंठ्यामध्ये असणारी जुनी पाण्याची टाकी काढून 65,000 रुपये स्वतः खर्च करून मुलांना मैदान निर्माण करणे, डिजिटल क्लासरूम 2010 पासून स्वखर्चाने सुरू करून माहिती तंत्रज्ञान अध्यापनात वापर स्वतःचे आज अखेर 2 लाखावर अधिक पैसे खर्च केला, अशा विविध माध्यमातून नामदेव चौगुले आदर्श शिक्षक बनण्याच्या मार्गी असताना या सर्व कार्याची दखल घेत त्यांना अनेक पुरस्कार बहाल करण्यात आले. त्यांना 30 सप्टेंबर 2019 रोजी अरविंद सोसायटी नवी दिल्ली यांतर्फे सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराचे वैशिष्ट्य म्हणजे या सोसायटीला देशभरातील 15 लाख शिक्षक जोडले गेले आहेत. त्यामधून चौगुले यांची निवड होणे हे कौतुकास्पद आहे. राजे विक्रमसिंग घाटगे फाउंडेशन कागल, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ लातूर, ग्लोबल स्कूल अवॉर्ड पंजाब यांच्या वतीने देण्यात आला. एक सामान्य शिक्षकाची असामान्य कार्याची दखल घेणाऱ्या खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो. आपल्या जीवनामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी घडवणारे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये यशाचा दीपक प्रज्वलित करणारे नामदेव चौगुले सर आज संपूर्णपणे आदराचे आपुलकीचे स्थान बनले आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्यात उन्नती येथून पुढे देखील होत राहील यातील मात्र शंका नाही. ज्या समाजाने आपणास आदराचे स्थान दिले त्या समाजाला मी देणेकरी असून सदैव मी ऋणी राहीन, असे नामदेव चौगुले सर म्हणाले. मी नामदेव विठोबा चौगुले, माझ्या नोकरीची सुरुवात ही 16 नोव्हेंबर 1992 साली पाटगावसारख्या दुर्गम भागामध्ये झाली आणि माझ्यासाठी सुद्धा ते एक मोठं आव्हान होतं, कारण प्रतिकूल परिस्थितीमधून बाहेर पडल्यानंतर नोकरी आणि नोकरी देखील ही अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी कुठलीही दळणवळणाची व्यवस्था नाही, पण त्या ठिकाणी सुद्धा नोकरी करत असताना मला माझं पदवीपर्यंत शिक्षण घेता आलं. त्याचप्रमाणे त्या गावामधील जे बरेच विद्यार्थी होते की जे शिक्षणापासून जे वंचित होते ते सगळ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणता आलं. त्यानंतर माझे 7 सप्टेंबर 2001 साली मेतके या शाळेमध्ये बदली झाली आणि मेतक्यामध्ये बदली झाल्यानंतर तिथं देखील जो प्रश्न होता तो म्हणजे 3 शिक्षकी शाळा, पण ती शाळा आणि पुढचे 6वी 7वीपर्यंतचे वर्ग सुरू करणे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना समाजाचा संपर्क हा माझा अतिशय चांगल्या प्रकारे असल्यामुळं आणि लोकांनी केलेलं सहकार्य, या सहकार्यावरतीच मला तिथं इयत्ता 6वी 7वीचे वर्ग सुरू करता आले. आज त्या ठिकाणचे माझे विद्यार्थी हे इंजिनियर, शिक्षक अशा प्रकारचे घडलेले आहेत. त्यानंतर मी 2006 साली विद्यामंदिर लिंगणूर कापशी या शाळेमध्ये आलो आणि त्या ठिकाणची माझी नोकरी ही सलग 10 वर्षे झाली. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सुरू केलेला माझा जो
डिजिटल क्लासरूम हा जो उपक्रम आहे याची सुरुवात मी 2010 साली जीवन शिक्षण विद्यामंदिर लिंगनूर कापसी या शाळेमध्ये केली आणि याचं खूप मोठं यश म्हणजे आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांची एम एस सी आय टी सारखी जरी परीक्षा झाली नसली तरी देखील मुलं सॉफ्टवेअरच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्यायला लागली, ऑनलाईनची परीक्षा द्यायला लागली आणि त्यातूनच त्यांची प्रगतीही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकली। त्यानंतर मी 2016 साली कर्मवीर रावसाहेब डी आर भोसले विद्यामंत्री बस्तवडे या शाळेमध्ये 2016 ते 2018 या 2 वर्षामध्ये काम केलं। या ठिकाणी देखील मी माझा डिजिटल क्लासरूम हा उपक्रम त्या ठिकाणी देखील सुरू ठेवला आणि भौतिक सुविधांची त्या शाळेची सुद्धा पूर्तता करत असताना समाजातील बहुतांशी लोकांचा त्यामध्ये हातभार लागला। मला यामध्ये एशियन एज्युकेशन आयकॉन अवॉर्ड 2020 मिळाला, त्याचप्रमाणे ग्लोबल स्कूल इनोव्हेटिव्ह टीचर अवॉर्ड, त्याचप्रमाणे स्कॉलर इन्स्टिट्यूट ऑफ स्कॉलर्स बेंगलोर यांचाही देखील बेस्ट टीचर अवॉर्ड मिळालं, त्याचप्रमाणे पत्रकार संघ राज्य पुरस्कार हा देखील मिळाला, त्याचप्रमाणे राजे विक्रमसिंह गाडगे यांच्याकडून म्हणजे राजे विक्रमसिंह गाडगे फाउंडेशन यांच्यामार्फतचा देखील आदर्श शिक्षक अवॉर्ड 2020 हा देखील मिळालेला आहे। आणि सध्या मी 2018 पासून आजपर्यंत लालबहादूर शास्त्री विद्यालय अर्जुन या शाळेमध्ये विशेष शिक्षक या पदावरती कार्यरत असून या ठिकाणी देखील मी माझा हा प्रकल्प अबाधितपणे सुरू ठेवलेला आहे आणि यामध्ये खूप मोठे यश म्हणजे या ठिकाणची मुलंसुद्धा संगणकामध्ये एक्सपर्ट झालेले आहेत। पण तरी देखील आज मला असं वाटतं की आपण या गोष्टींच्याकडे सुद्धा एक आव्हान म्हणून जर पाहिलं तर आपण दररोज मुलांच्या हातामध्ये कायमस्वरूपी मोबाईल न देता पालकांनी जर मोबाईल स्वतःच्या हातात घेऊन त्या मुलांसाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत की जे आज शिक्षकांनी आपल्याला सांगितलेले आहेत किंवा व्हॉट्सअपवरती जे दिलेल्या पी डी एफ फाईल्स आहेत या पी डी एफ फाईल्सचा चांगल्या प्रकारे जर वापर केला त्यानंतर फ्रान्सिस पी रॉबिन्सन नावाच्या अमेरिकन शिक्षण तज्ज्ञानं 1946 एक पद्धती शोधून काढलेली आहे आणि ती पद्धती म्हणजे एस क्यू ट्रिपल आर, म्हणजे एखादा पाठ आम्ही शिक्षकांनी न शिकवतासुद्धा विद्यार्थी स्वयं अध्ययनातून तो पाठ शिकू शकतात आणि याच गोष्टी गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही एस क्यू ट्रिपल आर सारखी पद्धती अवलंबल्यामुळं मुलांच्यामध्ये खूप मोठा बदल होताना दिसत आहे। आणि अशा प्रकारे आज आपल्यावरती कुठल्याही प्रकारची संकटं जरी आली तर आजच्या या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांनाच सांगू इच्छितो की समाज आणि शाळा ह्या एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत। समाजानं देखील तितकंच सहकार्य शाळेला करणं अपेक्षित आहे की ज्याप्रमाणे शिक्षकांनी देखील या समाजाचं सहकार्य घेऊन आपल्या समोरची ही जी भावी पिढी आहे या भावी पिढीसाठी आपण देखील आपलं ज्ञान हे वृद्धिंगत करण्यासाठी आम्ही देखील वाचन चिंतन मनन अशा प्रकारच्या गोष्टी जर केल्या तर निश्चितपणाने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस जो आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो या शिक्षक दिनानिमित्त माझ्या सर्वांना शुभेच्छा आहेत। त्याचप्रमाणे येणारी ही जी भावी पिढी आहे आमच्या भारताचे जे नागरिक आहेत यांना देखील यामध्ये आपण समावेश करून घेऊन त्यांच्या उन्नतीसाठी तुम्ही आम्ही कार्यरत राहूया। धन्यवाद।